साधी सोपी श्रीमद भगवद गीता, गीता चिंतन व बोध, लेखक रामचंद्र जोरावर, तत्वदर्शी सिद्ध साधक, अध्याय 15 पुरुषोत्तम योग, 19 श्लोक 20, भाग 64, श्लोक 16-20 क्षर, अक्षर व पुरुषोत्तमाचा विषय, श्लोक 16-15, द्वाविम पुरुषो लोके क्षरश्चाक्षर एवच, क्षर, सर्वाणी भूतानी कुटस्थो क्षर उच्यते, विषय क्षर व अक्षर पुरुषाचे स्वरूप, भाषांतर, या विश्वात नाशवान आणि अविनाशीही असे दोन प्रकारचे पुरुष आहेत, त्यामध्ये सर्व भूतमात्रांची शरीरे हा नाशवान आणि जीवात्मा अविनाशी म्हटला जातो. चिंतन, आतापर्यंत आपण जीवात्म्याच्या शाश्वतेबद्दल निरंतरतेबद्दल बरंच काही जाणून घेतलं, तरीही देह आणि आत्मा यांचं वेगळेपण, स्वतंत्रता अजूनही खोलवर जाऊन जाणून घेतली तर आपला आपल्या जीवनाबद्दलचं ज्ञान पक्क व्हायला त्यातून मदतच होईल. भगवंतांनीही त्याविषयी इथं पूर्ण उच्चार केला आहे. भगवंत म्हणतात, या विश्वात नाशवान आणि अविनाशीही असे दोन प्रकारचे पुरुष आहेत, त्यामध्ये सर्व भूतमात्रांची शरीरे हा नाशवान आणि जीवात्मा अविनाशी म्हटला जातो. आपण आपले सर्व व्यवहार आपल्या देहाकडे शरीराकडे बघून करीत असतो. देहालाच आपण सर्वस्व मानतो, त्यावेळी त्याच्या आतल्या आत्म्याकडे आपला संकेत नसतो. भगवंतांनी प्रकृतीतून निर्माण होणाऱ्या या देहालाही पुरुष म्हटलं आहे आणि त्यात राहणाऱ्या आत्म्यालाही पुरुषच म्हटलं आहे. परंतु या दोन्हींमध्ये खूप मोठा फरक आहे. जे शरीर, जो देह प्रकृतीच्या पंचतत्वांपासून तयार होतो, त्या शरीराला जे आपण पुरुष म्हणतो तो क्षर आहे, म्हणजे नाशिवंत आहे. तो ठराविक काळासाठी आपण वापरतो आणि नंतर तो जीर्ण होऊन वृद्ध होऊन नाहीसा होतो, पुन्हा या पंचतत्वात प्रकृतीत विलीन होऊन जातो, म्हणून त्याला परिवर्तन आहे, ज्याला आपण मृत्यू मानतो. परंतु त्यात राहणारा आत्मा हा मात्र शाश्वत आहे, म्हणजेच अक्षर आहे, अविनाशी आहे. तो कधीच नाश पावत नाही, परावर्तित होत नाही, मृत्यू पावत नाही. तो फक्त सनातन आहे, पूर्वी होता, आज आहे आणि नंतरही असणार आहे. त्याचा लय होत नाही, होणं शक्य नाही, म्हणून तो अनादी अनंत आहे. त्यामुळे सर्व भूतमात्रांची शरीरे ही पुरुष म्हणून जरी संबोधली गेली तरी ती नाशिवंत आहेत, परावर्तित होणारी आहेत आणि जीवात्मा मात्र कायम शाश्वत आहे, अविनाशी आहे. बोध, शरीर आणि आत्मा या दोन्हीमधला योग्य तो फरक आपण जाणून घेतला पाहिजे. या दोन्हींच्या संयोगाने जीवन तयार होतं, म्हणून यातलं क्षर कोणतं व अक्षर कोणतं, नाशवंत काय आणि शाश्वत अविनाशी काय, ते आपण जाणून घेतलं पाहिजे. आपण आपल्या देहातल्या आत्म्याला विसरून शरीराशी एकरूप होऊन जातो, परंतु हे शरीर ठराविक काळापर्यंतच आपल्याला साथ देतं, नंतर ते आपल्याला म्हणजेच आत्म्याला सोडून देतं. तो निसर्गाचा, या सृष्टीचा, या प्रकृतीचा शाश्वत नियम आहे, परंतु आत्मा मात्र आहे तसाच राहतो. फार तर त्याच्या काही इच्छा बाकी राहिल्या असतील तर प्रकृती त्याला नव्याने नवीन देह देते, शरीर देते. त्या शरीराच्या मार्फत तो आत्मा आपल्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा पूर्ण करून घेतो व नंतरच या प्रकृतीचा कायमचा निरोप घेऊन पुन्हा परमात्म स्वरूपाला प्राप्त होतो. श्लोक 17-15. उत्तम, पुरुष अस्त्वन्य परमात्मे उदाहृत यो लोकत्रयमाविश्य विभत्रव्य ईश्वर. विषय, पुरुषोत्तमाचे स्वरूप. भाषांतर, परंतु या दोन्हींपेक्षा उत्तम पुरुष तर निराळाच आहे. सो तिन्ही लोकांत प्रवेश करून सर्वांचे धारण पोषण करतो. याप्रमाणे तो अविनाशी परमेश्वर आणि परमात्मा असा म्हटला जातो. चिंतन, पुरुष हा शब्द जसा देहाच्या शरीराच्या बाबतीत वापरला जातो, तसाच तो आत्म्याच्या आणि परमात्म्याच्याही बाबतीत वापरला जातो. शरीर, आत्मा आणि परमात्मा हे एकसंध आहेत, एकमेकांना जोडलेले आहेत. प्रकृतीपासून पंचतत्वांचा काही भाग एकत्र येऊन हा लहानसा देह बनतो, तसाच त्या पुरुषोत्तमापासून परमात्म्यापासून हा लहानसा आत्मा विभक्त होऊन या शरीरात येऊन बसतो. म्हणूनच भगवान श्रीकृष्णांनी त्या परमपित्या परमात्म्याचं त्या पुरुषोत्तमाचं असं वर्णन केलं आहे. परंतु या दोन्हींपेक्षा, म्हणजेच देह व आत्म्यापेक्षा, उत्तम पुरुष म्हणजेच परमात्मा तर निराळाच आहे. सो तिन्ही लोकांत, म्हणजे स्वर्ग, भूलोक आणि पाताळ शिवाय आकाश व ब्रह्मांडियात प्रवेश करून सर्वांचेच धारण पोषण करतो. याप्रमाणे तो अविनाशी परमेश्वर आणि परमात्मा असा म्हटला जातो. त्या परमपित्या परमात्म्याची शक्ती
अस्तित्व अगाध आहे, अनंत आहे. समुद्रापेक्षा नदी ओढे लहान असतात. ते समुद्राची बरोबरी करू शकत नाहीत. समुद्रात ते मिसळून गेले तर त्यांचा पुन्हा थांगपत्ता लागत नाही. तेच मग समुद्र बनून जातात. देह आत्मा हे या ओढ्यांप्रमाणे झऱ्यांप्रमाणे आहेत. तेही त्याच परमपित्या परमात्म्यातूनच प्रकट झाले आहेत. काही मर्यादित कालावधीसाठी वेगळे झाले आहेत, परंतु ते पुन्हा कधीतरी त्याच परमात्मस्वरूप महासागरात पुरुषोत्तमात विलीन होऊन जाणारच आहेत. माणसं आपल्या मृत्यूला फार घाबरतात. त्यांना वाटतं मृत्यूनंतर आपलं संपूर्ण अस्तित्वच पुसलं जाईन की काय, परंतु तसं इथं काहीच घडत नाही. मृत्यू हे फक्त परिवर्तन असतं. शीर्ण झालेल्या देहाचं वस्त्र टाकून नवीन देहाचं वस्त्र अंगावर चढवायचं असतं. नाहीतरी प्रत्येक वस्त्र हे कधी ना कधी जीर्ण होतच असतं. सणावाराला आपण नवीन कपडे आणतो, आनंदाने ते अंगावर घालतो, तो उत्सव उत्साहात साजरा करतो. मग इथंच हे जीर्ण देहाचं वस्त्र सोडताना दुःख यातना शोक का होतो? इथेही खरं तर आनंदच व्हायला हवा. मृत्यूनंतर आत्म्याच्या बाबतीत दोनच क्रिया घडणार असतात. एक तर तो नवीन देहात प्रवेश करणार असतो, नवीन शरीर धारण करणार असतो. मग तो कुठल्याही जीवाचा असो, नाहीतर त्याने जीवनाचं सूत्र जाणलं असेल, हा जीवन प्रवास पूर्ण करायची वेळ आली असेल तर तो त्या परमात्म्यात कायमचा विलीन होऊन जाणार असतो. म्हणूनच शरीर आत्मा व परमात्मा या तीनही पुरुषांचं कार्य जाणून मुक्तीचा मार्ग आपण शोधला पाहिजे. बोध. एखाद्या पर्वतावरच्या मंदिरात जाताना त्या पर्वतावर अनेक पायऱ्या असतात. त्या सर्व पायऱ्या चढून गेल्यानंतर आपण त्या ईश्वराच्या मंदिरात प्रवेश करतो. तसंच शरीर आत्मा आणि परमात्मा या जीवनाच्या तीन पायऱ्या आहेत. शरीराला कर्मांचा प्रवास केल्यानंतर आत्म्याची पायरी चढता येते. आत्म्याला त्याच्या इच्छांची अपेक्षांची पूर्तता केल्यानंतर परमात्म्याच्या मंदिरात प्रवेश घडतो. परंतु जीवनाचा हा प्रवास आपल्याला माहीत असेल तेव्हाच आपण आपल्या शरीराला निष्काम कर्म करण्याची आज्ञा देतो. सकाम कर्मांनी भरकटण्याची, वाट चुकण्याची अधिक शक्यता असते. मग राहून वेगवेगळ्या योनीत पुनर्जन्म घडत राहतो. परंतु निश्चित असा मार्ग माहीत असेल, कोणत्या पायऱ्या कशा पद्धतीने चढायच्या हे माहीत असेल तर आपण त्या ईश्वराच्या मंदिरात लवकर प्रवेश करू शकतो, त्याला लवकर भेटू शकतो. फक्त त्याला जाणून घेण्याचाच अवकाश आहे. श्लोक 18:15. यस्मात् शर्मतितोऽहमक्षरादपि चोत्तम अतोस्मि लोके वेदेच प्रथित पुरुषोत्तम. विषय: पुरुषोत्तम स्वरूपाचा महिमा. भाषांतर: कारण मी नाशवान जडवर क्षेत्रापासून तर पूर्णपणे पलीकडचा आहे आणि अविनाशी जीवात्म्यापेक्षाही उत्तम आहे, म्हणून लोकांत आणि वेदांतही पुरुषोत्तम नावाने प्रसिद्ध आहे. चिंतन: नाशवान जड क्षेत्र म्हणजे आपल्या प्रकृतीचं जे जे प्रकट रूप दिसतं ते सर्व नाशवान आहे, परिवर्तनीय आहे. एकाच स्थितीत ते कायम राहत नाही, त्यात सतत बदल घडत असतात. सेंकदा सेकंदाला त्यांत अंतर्गत बदल घडत असतात, परंतु आपल्याला ते बदल लगेचच दिसून येत नाही. आपलं स्वतःचंच उदाहरण घेतलं तर आपलं बालपण तारुण्यात बदलून जातं, तारुण्य वृद्धत्वात रूपांतरित होऊन जातं, दगडांचं मातीत रूपांतर होतं. ते दगड कायम आहे त्या स्थितीत राहत नाहीत. अगदी लोखंड देखील कालांतराने गंजत जातं, झिजत जातं, त्याची देखील शेवटी माती होते. जे जे जड आहे ते नाशवंतच आहे, परिवर्तनीय आहे. या श्लोकात भगवंतांनी तेच सांगितलं आहे. मी नाशवान जडवर क्षेत्रापासून तर पूर्णपणे पलीकडचा आहे. मग त्यात अगदी पंचमहाभूत असली तरी देखील भगवंत त्यांच्याही पलीकडचा आहे. सर्व ग्रह तारे घेतले तरी देखील भगवंत त्यांच्याही पलीकडचा आहे. पुढे भगवंत म्हणतात, अविनाशी जीवात्म्यापेक्षाही उत्तम आहे. आपला जीवात्मा हा इच्छेने आकांक्षेने अपेक्षांनी दूषित असतो, म्हणूनच तो या प्रकृतीच्या सापळ्यात अडकलेला असतो. तिच्या वतीने तो स्वतःचे भोग भोगण्याचा प्रयत्न करतो, देह मागतो आणि देहामार्फत जीवन जगत असतो. म्हणून भलेही हा जीवात्मा अविनाशी असेल, परंतु तो प्रकृतीच्या संघाने दूषित झालेला आहे. मूळ परमात्मा याला अपवाद आहे. त्याला या इच्छा आकांक्षा अपेक्षांचा स्पर्श झालेला नाही, म्हणून त्याला नि संघ असं म्हणतात. तो शुद्ध आहे, कोरा आहे, नितळ आहे, पवित्र आहे. म्हणूनच तो या जीवात्म्यांपेक्षा उत्तम आहे. त्यालाच आपण पुरुषोत्तम म्हणून जाणतो, ओळखतो. वेदांमध्येही तो त्याच नावाने प्रसिद्ध आहे.
क्वेद देखील त्या परमपित्या परमात्म्याला सर्वश्रेष्ठ असल्याने पुरुषोत्तम म्हणूनच संबोधतात. बोध, आपण जरी परमात्म्याचे अंश असलो, भाग असलो, तरी आपण अनेक वासनांनी दूषित आहोत. म्हणूनच प्रत्यक्ष त्या परमपित्या परमात्म्यापासून विभक्त होऊन आपण या प्रकृतीच्या सापळ्यात अडकतो. परमात्मा तसा नाही, तो परिपूर्ण आणि शुद्ध आहे, कोराकर करीत आहे, पूर्ण प्रकाशासारखा. म्हणूनच तो निसंग आहे. या विश्वाला, त्यांतल्या भूतांना गती देतो, ऊर्जा पुरवितो, परंतु त्यांच्याशी तादात्म्य पावत नाही, त्यांना स्पर्श होऊ देत नाही. त्याच्या या सर्वशक्तिमान गुणांमुळेही त्याला पुरुषोत्तम म्हणतात. पुरुषांमध्येही जो सर्वश्रेष्ठ असतो तो पुरुषोत्तम. एकमेव परमात्म्याशिवाय, ईश्वराशिवाय इथं दुसरं कोणीही पुरुषोत्तम नाही, तितकं त्याच्या इतकं श्रेष्ठ नाही. म्हणूनच सर्व जाणकार ज्ञानी वेद त्याला पुरुषोत्तम म्हणूनच ओळखतात, जाणतात आणि नावाजतात. श्लोक 19 अध्याय 15. यो मामेव समूढो जानाति पुरुषोत्तमम् स सर्वविद भजति मा सर्वभावेन भारत. विषय: भगवंताला पुरुषोत्तम जाणणाराचा महिमा. भाषांतर: हे भारता, सो ज्ञानी पुरुष मला अशा प्रकारे तत्वत पुरुषोत्तम म्हणून जाणतो, तो सर्वज्ञ पुरुष सर्व रीतीने नेहमी मला वासुदेव परमेश्वरालाच भजतो. चिंतन: जीवन हा एक यज्ञ आहे, संघर्ष आहे, कर्मयोग आहे. जीवन लाभलं की हा यज्ञ पूर्ण करावाच लागतो, जीवनाशी झगडावंच लागतं, संघर्ष करावाच लागतो, त्यातून कुणाचीच सुटका नाही. पुण्यवान असेल त्याचीही नाही, आणि पाप्यालाही त्यातून सुटका नाही. प्रत्येकाला कर्म ही करावीच लागतात. ती कुणाला अधिक करावी लागत असतील, तर कुणाला ती इतकी अधिक करावी लागत नसतीलही, तरीही मनुष्य हा कर्मांनी बांधलेला असतोच. तो कर्म करण्यासाठीच जन्माला आलेला असतो. जे सकाम कर्म करतात त्यांना अधिक संघर्ष करावा लागतो, परंतु जे निष्काम कर्म करतात त्यांना अधिक संघर्ष करावा लागत नाही. सकाम कर्म करणाऱ्यांना थोडीशीही कर्म अधिक वेदना दुःख देतात, परंतु निष्काम कर्म करणाऱ्यांना अधिक कर्म करून, अधिक कष्ट करूनही त्या कर्मांचं, त्या कष्टांचं ओस वाटत नाही. हेच जीवनाचं आणि परमात्म्याच्या दर्शनाचं रहस्य आहे. सकाम कर्म करणारा मनुष्य आपल्या कर्मात आसक्त असतो. तो कर्मासक्त असल्याने त्याच्या फळांची त्याला अपेक्षा असते, ती अपेक्षाच त्याच्या दुःखाचं कारण बनते. परंतु निरासक्त मनुष्य कसंही आणि कितीही कर्म केली तरी त्यात आसक्त असत नाही. तो ती निरासक्त भावनेनं त्या परमात्म्याचं, त्या पुरुषोत्तमाचं समजून कर्म करतो. त्यामुळे तो सदैव त्याच्या चिंतनात, ध्यानात हरवलेला असतो. त्याचं चित्त त्या परमात्म्याच्या ठाई असल्याने त्याला या कर्मांचा त्रास होत नाही, ओझ वाटत नाही. असं वाटतं की आपल्या माध्यमातून तोच परमात्मा, तोच ईश्वर ही सारी कर्म करून घेत आहे. आपल्या कर्मात कार्यातही त्या भगवंताला पाहणं म्हणजेच ज्ञान. आपण कर्म आणि परमात्मा एकजीव झाले की जीवन मग संघर्षमय वाटतच नाही, उलट ते आनंददायीच वाटायला लागतं. अशा ईश्वरमय झालेल्या भक्ताच्या संदर्भातच भगवंत म्हणतात, हे भारता, सो ज्ञानी पुरुष मला अशा प्रकारे तत्वत पुरुषोत्तम म्हणून जाणतो, तो सर्वज्ञ पुरुष सर्व रीतीने नेहमी मला वासुदेव परमेश्वरालाच भजतो. बोध: निवळवर परमात्म्याचं भजन कीर्तन करणं आणि कर्मयोग साधून आपलं पुरुषत्व या जगात सिद्ध करणं यालाच पुरुषोत्तम योग असं म्हणतात. परमात्मा हाच पुरुषोत्तम आहे, आपण त्याचा अंश पुरुष आहोत. परंतु जेव्हा आपण त्याला जाणतो, पाहतो, तेव्हा त्याच्या गुणांचाही अंतर्भाव आपल्यात होणं गरजेचं असतं. तो सर्व विश्वाचा कारभार सांभाळतो. निष्काम कर्माचा भाव त्या सर्व कर्तृत्वात असतो. आपण आपल्यासाठी अधिक जगतो आणि जगासाठी कमी जगतो. जेव्हाही परिस्थिती नेमकी उलटी होऊन जाते, तेव्हाच आपल्याला त्या खऱ्या परमात्म्याचा, पुरुषोत्तमाचा साक्षात्कार झाला असं म्हणता येईल. कुठल्याही कर्मांचा आळस न येणं, जीवनाला शिस्त असणं, कुठल्याही कार्याचं ओझं न वाटणं, सर्व कर्म ईश्वराची समजून करण्याची भावना निर्माण होणंही तो परमात्मा भेटल्याची लक्षणं आहेत, त्याचं ज्ञान झाल्याची लक्षणं आहेत. आपली कर्मच त्या भगवतांची, वासुदेवाची, परमात्म्याची भजन होऊन जातात. श्लोक 20 अध्याय 15. इति भूयत्म शास्त्र मिदमुक्तमयानघ एकबुद्वा बुद्धिमानसात कृतकृत्यश्च भारत. विषय: या अध्यायांतील उपदेशाचे तत्व समजल्याने भगवत प्राप्ती. भाषांतर: हे निष्पाप अर्जुना,
असे हे अतिरहस्यमय गुप्त शास्त्र मी तुला सांगितले आहे. याचे तत्वत ज्ञान करून घेतल्याने मनुष्य ज्ञानवान आणि कृतार्थ होतो. चिंतन. या अध्यायात भगवंतांनी अनेक महत्वपूर्ण आणि गुप्त शास्त्रांचा अर्जुनास उलगडा करून सांगितला आहे. त्यात मुख्य करून संसार वृक्षाचे वर्णन व भगवत प्राप्तीचा उपाय हा विषय प्रथम घेतला आहे. आदिपुरुष परमात्म्यापासून या वृक्षाची कशी वाढ होत जाते, तो अश्वत्थरूपी वृक्ष कसा फैलावत जातो, देव मनुष्य पशु पक्षादी योनिरूप जीवांच्या फांद्या सर्वत्र कशा पसरल्या आहेत याचं वर्णन आलं आहे. मनुष्य योनित मनुष्याला त्याच्या कर्मांनुसार बांधणारी अहंता ममता आणि वासनारूप मुळे कशी फुटतात तेही वर्णन या अध्यायात आले आहे. या वृक्षाचं बंधन वैराग्याचं आचरण करून कसं तोडायचं तो मार्ग भगवंतांनी इथे सांगितला आहे. ज्यांनी हे संसारातले सर्व मोहपाश आपल्या वैराग्यरूपी शस्त्राने तोडले त्यांना भगवत प्राप्ती निश्चित होते हा उपाय भगवंतांनी सामान्य मनुष्यासाठी सांगितला आहे. दुसऱ्या भागात भगवंतांनी जीवात्म्याचा विषय घेतला आहे. जीवात्मा हा ईश्वराचाच एक अंश आहे. त्यांस मन आणि इंद्रिय या प्रकृतीत असलेल्या गुणांनी आकर्षित केल्याने तो तिथे अडकून पडतो याचं वर्णन पुढे आलं आहे. या इंद्रियांच्या सहाय्यानेच हा आत्मा सर्व भोग भोगत असतो त्याविषयी सखोल माहिती या अध्यायात भगवंतांनी दिली आहे. अज्ञानी लोकांना आपल्या आत्म्याचं भान नसतं, परंतु ज्ञानी लोक देह आत्मा व परमात्मा यातला फरक जाणून जीवन जगतात हा विषय यात भगवंतांनी घेतला आहे. सर्वत्र सर्व भूतांमधलं तेज भगवंतांचंच असून सर्वांठाही परमात्माच स्थित आहे याची ग्वाही प्रभावासह परमेश्वराच्या स्वरूपाच्या विषयात दिली आहे. शेवटी क्षर अक्षर व पुरुषोत्तमाचा विषय घेऊन क्षर काय अक्षर काय व पुरुषोत्तम कोण याचं रहस्य भगवंतांनी इथं उघड केलं आहे. हे सर्व ज्ञान काय आहे व ते जाणून घेतल्याने मनुष्याचा काय फायदा होतो त्याबद्दल भगवंत अर्जुनाला सांगतात. हे निष्पाप अर्जुना, असे हे अतिरहस्यमय गुप्त शास्त्र मी तुला सांगितले आहे. याचे तत्वत ज्ञान करून घेतल्याने मनुष्य ज्ञानवान आणि कृतार्थ होतो. बोध. आपला संबंध थेट परमात्म्याशी आहे. परमात्म्यापासून निर्माण झालेला हा ब्रह्मांडाचा संसार अगदी क्षुद्र अशा जंतूपर्यंत कसा अश्वत्थ वृक्षासारखा पसरला आहे याचं ज्ञान आपण करून घ्यायला हवं. म्हणजे आपण परमात्म्याशी कसे जोडलेले आहोत हे आपल्या लक्षात येईल. प्रकृती जीवात्मा व परमात्मा यांचं एकमेकांतील नातं लक्षात आलं की आपल्या अनेक शंकांचं निरसन होऊन जातं. आपल्याला आपल्या जीवनाची दिशा सापडते. परमात्म्याचा आधार घेऊन जीवनातील संघर्ष कसा कमी करता येईन, दुःखांपासून कशी सुटका करून घेता येईन याचं ज्ञान होतं. जीवन परमात्म्याच्या ध्यानानं सुलभ होऊन जातं. आणि शेवटी मुक्तीचा मोक्षाचा मार्गही आपल्यात सत्कर्मांनी निष्काम कर्मांनी सुलभ करून घेता येतो. इथंपर्यंत आपण 15व्या अध्यायातील श्लोक 16-20 पर्यंत क्षर अक्षय व पुरुषोत्तमाचा विषय समजावून घेतला. 15वा अध्याय इथे पूर्ण झाला. श्रीकृष्ण अर्पण मस्तू.